किचनमध्ये सर्व मैत्रिणींचं मनपूर्वक स्वागत आहे। आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन येत आहे। त्याचे नाव आहे दही पापडी चाट। ही चाट आपल्याला पार्टीमध्ये किंवा कोणत्याही समारंभामध्ये होत असते। ते मी आज तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवणार आहे। पापडीसाठी लागणारे साहित्य: 1 वाटी मैदा, अर्धी वाटी तेल, चवीनुसार मीठ आणि थोडे जिरे। आता मी हे भिजवून दाखवत आहे। सर्वप्रथम रवा टाकू, त्यामध्ये हे तेल टाकायचं, थोडे जिरे आणि चवीनुसार किंचित मीठ। हे सर्व एकजीव करायचं छान असं। हा मैदा आपला भिजून झालेला आहे, असा गोळा तयार झाला पाहिजे। आणि आता थोडं पाणी टाकून याला भिजवायचं। जास्त नाही टाकायचं, थोडं पाणी, आणि असं घप्प पाहिजे। परत थोडं पाणी टाकते मी। जसं आपण पुरीला लाटतो ना, त्याप्रमाणे हे मळायचं। बघा असा मळून झालेला आहे आणि याला मी 10 मिनिटं झाकून ठेवते। ही मुगाची डाळ मी 2 तास भिजवली आणि नंतर मिक्सरमध्ये भरड काढून टाकायची। दही, ही चिंचेची चटणी आणि ही हिरवी चटणी, यामध्ये सांबार आणि हिरवी मिरची, आणि या मुगाच्या डाळीमध्ये मी थोडं मीठ टाकत आहे आणि याला छान फेटायचं। जेवढं तुम्ही फेटाल तेवढा हा बोंडा असा छान नरम होतो आतमधून। तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर मला एक सबस्क्राईब करा, तुम्हाला माझे समोरचे व्हिडिओ सहज दिसेल। तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी हे असं एक वडा टाकत आहे। छोटे टाकले तरी चालतात। करून बघा, ही रेसिपी खूपच छान होती ही रेसिपी, आणि लहान मुलांना तर नक्कीच आवडेल। बघा असे ब्राऊन कलरचे झाले आहे वडे, आणि आता हे मी तळून काढत आहे। अशा छोट्या छोट्या पापड्या लाटून घ्यायच्या, किंवा याच्यापेक्षा मोठा गोळा जर केला तर मोठ्या पण पापड्या होऊ शकतात। आणि ह्या अशा फुगल्या नाही पाहिजे, म्हणून त्यासाठी आपल्याला ह्या काट्याच्या चमच्याने असे छोटे छोटे होल पाडायचे असे। आता सर्व ह्या पापड्या मी लाटून घेतल्या, आता मी तळून दाखवत आहे। एका बाजूने होऊ द्यायची। या दह्यामध्ये थोडी साखर, दही जास्त आंबट नको, आणि थोडं हे काळं मीठ, याला मिक्स करते। आणि हे मुगाचे वडे काढले होते आपण, हे गरम पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून याला बुडवून ठेवले। आता दही पापडी चाटची मी सजावट करून दाखवते। हे असे पाण्यातले हे एक एक वडे असे पिळून टाकायचे, पूर्ण पाणी निसरायचं याच्यातनं। आता यामध्ये पापडी टाकत आहे, अशी बारीक करून टाकायची। खुसूर झाली छान। नंतर दही,
आपल्याला वाटेल तेवढं दही घ्यायचं. नंतर चिंच, हिरवी मिरचीची चटणी चवीनुसार, थोडं तिखट, आमचूर पावडर नाहीतर मग चाट मसाला टाकला तरी चालतो, धने पावडर, जिरे पावडर, आणि थोडं काळं मीठ. थोडी शेव, परत आपण यावर परत दही टाकू थोडं. परत थोडी चिंच, आणि वरून थोडा सांबार. अशा प्रकारे मी दही पापडी चाट हा पदार्थ सजवून दाखवलेला आहे. तुम्ही हा नक्की करून बघा. लहान मुलांना तर फारच आवडेल. पावसाळ्यामध्ये आपण कुठे जाऊ नाही शकत, बाहेर ते खाऊ नाही शकत, म्हणून असे पदार्थ नक्की घरी करून बघा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.